तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आज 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 बघा, नवीन मेंबर 2 संदेश हसनेकर आणि नितेश मोरे खूप दिवसानंतर आमच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये दिसणार असत. तर चल्ला हो जरा फिरूक, जाता जाता एक नदी लागता, बघूया कोण कोण पोहतले, नदीची मजा घेतले. कारण गर्मी पण बहुत गरमी पण भरपूर असा. तर या गरमीत घराकडे राहावा वैताग येतात, त्यामुळे सगळे आम्ही चाललो नदीत. तर रोजचेच माणसा तेजस, नितीश मोरे, रोहित कांबळे, भैयाजी कदम, त्यानंतर संदेश हसनेकर, आपला संदेश तांबे. तर असे आम्ही आता सगळे चाललो. तर चला मग डायरेक्ट आता आपण भेटूया नदीकडे. मॅन फ्रॉम पैप. जाय का नितेश, जाय का रे, छान गोष्टी आहे का. तर भैया आमची व्हिडिओ करता काय अधिक एवढं. तर आमचा स्विमिंग पूल इल्याला असा. तर बघूया स्विमिंग पूल मध्ये काय मजा येतात. ह्या काय भेटलाय का, काय भेटला, सल भेटला. पाणी वाहता रे, वरती पाऊस लागलो, वरती घाटावर पाऊस लागलो, काय बाई ना पाणी वाहता. तर चला बघ बाई ना, पाण्यात उडी मारता. समजा वाचणे कर बघ, पाण्यात उडी मारता. खोला आहे ते, खोला आम्ही त्या दिवशी गेलेलो ते खोला. बोल गेलो पाण्यात. तर यो बघा नजारो कणकवलीचो, बघा स्वच्छ आणि सुंदर कणकवली. तर मित्रांनो काय कसा म्हणायचं आहे म्हणजे, तो एक सावरखेड एक गाव पिक्चर तुम्ही बघितला असताना, त्याच्यात जो उलटो चालला मानत होतो तो ह्यो गाव आहे. तर बघून ठेवा. तर बघा परत एकदा बॉडी बिडी बघा छोट्या महाकाळची काय आहे. अरे आमचा स्विमिंग पूल. काय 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 तुम्हाला आवाज काय देतो, काय काय होय. चहा ता फाटली बघा. सावरखेडे गाव. बघ सावरखेडे गावचा भाव. रोहित पोहता नाही नाही लय मागा मागा मोठे पण सांगतो. लहानपणाचा रोहित आता बघूया थांबले तर फक्त बुडतो होय ना. संदेश
तुमच्या जर काय म्हणणं आहे हा. ठीक आहे ठीक आहे. रोहित काय मेला मार उडी बिडी मार काय ती बहिणी तू काय तर मार दाखव काय ता काल बसून खोकलो लागलो कारण का हल्लीच आम्ही खेळा गेलो सावंतवाडी तिकडचा पाणी भरला आतला उलटा सुलटा काय तर अरे मस्करीत नाही भारी केलं काय एवढी मारा मेल्यानो काय मेल्यानो तू ये मग उडी मारूया अय्य अय्य आहे ना मार इकडे पाणी या बघ जरा असं येतं शाडू पाणी या काय काय भेटता खूप बघतोय खडा खातोय फेमस कवट्या माका उडी काय ती बेडी मार बेडूक बिडूक काय ती माशी उडी मार ऐ शबास ए परत ये भैया भारी मारलो मी खाली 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 दोन पाय जागा दोन पाय थांब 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 चल ओहो नित्या ये तू पण ये शांतनू ए शांतनू एक नंबर ब्रो एकच चटकलू हैवान दाखव पहिलीच लागतात ती गुडघे लंगडो वाटतं सैराट मधलं लंगडो वाटतं मला खोकलो लागलो टक्कलू हैवानची कहाणी हात ठेवू सारखा पण नाही एवढा तापले दगड वाव या बाईला माका ओढशील आधीच सांगतो अरे ये नित्या तू पण बार त्याची हाडा मोडती महिन्यारी दापडलो काय राहला त्याच्यात होय बारी बारी परत परत बारी परत बारी अजून एक बारी असं गोल फिरा नाही तिकडे काय ना चटके वस्तू कुठल्यावर गरम झाली नाही हो बारी आली रे संत्या माझे बाप्पा पहिले इले रविदादा नंतर इलो संताबंटा.com उडी शंतनू शंतनू तो दिसत नाही रोहित्या गोरो दिसतो तर मित्रांनो झाला आमचा फोन बिऊन झाला यांचा कपडे चेंज वगैरे केले नाही आता बघूया जाता जाता वाटेत करवंद काही भेटतात काय बघणार आणि नंतर मग जरा भूषणच्या घरी काम असा तर जरासं काम करूक जाऊचा तर तुमका थंय गेल्यानंतर दाखवीन काय काम आता काय रे माहिती दे काय ते सांग आता काय तर एरिया काय एरियाचं नाव काय आमका अजून असं आढळला नाही ह्या झाला काय ता झाला का बरोबर भेटकीने तो आंबो कसं खतरनाक आंबो लागता की नाही या काय आमका माहित नाही तो बेटकिनीचा आंबो म्हणतात हे का बघा तो एरिया पण बघा कसं एकदम घनदाट
भेटला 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 रानमेवा भेटला. खेळापलेले खाऊ नको किडे असतले. खेळापलेले खाऊ नको किडे असतले. पाऊस पडला त्याच्यात. खा बहिण्याला पुढील वाटतले. ही जागा भारी आहे. काडे असतात ना फरक. काय होत नाही ते का. तर मित्रांनो नितेश आपल्या काहीतरी एक थोड्या वेळासाठी काही गोष्टी सांगित मनोरंजन करीत आपला काहीतरी यायले माहिती माहिती काहीतरी सांगित आणि यांका करंदेची झाड भेटली असा करवंद काढतात तोपर्यंत नितेश ऐकूया काहीतरी. सांगूचा असा कारण की आज आम्ही फिरायला गेलता कारण म्हणजे संदेश तांबे हसण्याक राहता. हे बघा हे संदेश तांबे होता दिव्याक त्याची मुंबई रूम असतात त्याची फ्लॅट घेतली त्या कारणाने तो गावा गेल्यामुळे आमका होता लागला इकडे. नाही तर काय आम्ही इकडे जंगलात फिरायला घेत नाही कारण कशा आता बाबा गाव बघूच गावातली करवंद बघूची आंबे बघूची त्या कारणामुळे ते का आम्ही इकडे घेऊन येलो. दिव्यात त्याचा फ्लॅट कधी जाऊन बघू शकतात. आणि आम्ही फोन लावला की आमका सांगता मी गावा गेलोय म्हणून मुंबई गेल्यानंतर. म्हणजे कसं मुंबईकर आमका इज्जत भरपूर देतात. आम्हीच इज्जत देत नाही म्हणून त्यांना आम्ही फिरायला घेऊन येलो. ह्या माका सांगूचा होता. म्हणजे तुका थोडक्यात संदेशवरची माहिती सांगूची होती. ही बघ कसली टपोरी टपोरी चांदन असं खाताना जरा रिॲक्शन दे. वा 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 बोल करवंदा बघा. थांब बोलते थांब. तर ही जागा तुमका माहीत असतात आठवत असतात. ही जागा म्हणजे हे बघा इकडे ती मागे एक ब्लॉक टाकलेलो काड्या पकडलेलो पावसात. तर हे बघा ही जागा ती इकडे राहून उभो मी इकडे घरी टाकून मासे पकडत होत आहे आणि इकडे निलो बसा निल्याने एकदा ती काडे पकडल्याने इकडे ह्या दगडावरती बसून. तर ही ती जागा. पण आता बघा त्याची काय अवस्था पाण्याचं एक थेंब सुद्धा नाही. सगळा एकदम आटलाला सगळा अजिबात काहीच नाही पाणी. तर पाऊस सुरू झालो की हा सगळा भरता खालपर्यंत पूर्ण. तर या बघा भूषणचा घर बघितलं असताना त्याच्या अगोदर पण तुम्ही. तर विषय असो असा काम म्हणजे काय ह्या विहिरीचा पाणी आटला तर ह्याचो गाळ काढूचो असा साफ करूचा असा. तर बघूया भैया काय करता. भैया आणि रोहित बोलले होत अर्ध्या तासाचं काम हा अर्ध्या तासाचं काम तर आता बघूया रोहित आणि भैया करतील. आणि जांभळा भेटलेली असत. ए भूषण आमच्याकडे प्रतिक्रिया विचार बघू शकता मित्रांनो 4 वांडगे उतरलेले आहेत खाली. विहीर उपासतात आपल्या भाषेत. इकडे मॅडे हिंदळ्यागार. अरे झूम किती करून ठेवला ना. आणि आपण बघू शकता की इथं मॅडे हिंदळेकर बादलीवर काढण्याचे कष्ट करत आहेत. झाली आता रिंगा टाकून भैया रवी दादा फोन हे पकड लागतात त्यासाठी. अरे गाडीची काढ नको मजबूत काढ. हा
किती आता रिंग मारून घ्या फुटबॉल आता झोप आहे मारली टाइमचा अर्धा फुट आहे चालू ठेवू ना मी सांगतोय रिंग मारून घ्या ओके विरूपस्त मारले खाली ते का या खाली टिरायची या मारू रिंग मारू मारायची नाही ती ही मारलं तर आलं तू ए बस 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 पण बघू शकता किती कष्ट करतोय मॅडी हृदयकार अख्खी बादली त्याने काढलेली ए भैया आता ती अख्खी बादली परत नेऊन त्याच्या पाठोपाठो जाणार आहे आपण बघू शकता आपण ही गंमत बघू शकता या तुम्ही कधीच बघितलं नसेल आणि पण नाही मित्रांनो मी जरा बालडी ओढूचं काम करतोय माझ्यासोबत बंटी आजा असा आणि कॅमेरा जरा मी संदेश तांबेकडे दिलाय कारण का मी काम सुरू करतो ए घराकडे जात रे भैया कोण बाहेर येत नाही घराकडे येतो खाली कोण कोण गेले ते सांग झोपले साईडला काढू नको म्हणून सांगा ए साईडीत नको काढू रे मधला काढा हा मधला काढा परत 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 रे परत भुजनच्या पाठीमागे आपण मात्र बघू शकता नितेश मोरे मात्र खुशीत आहे तिथे गाणं म्हणताना मोरे मोरे हात वर करते का मोरे मोरे हात वर ए फोन इला द्या मा झाला काका याचे कसं माहिती आहे माझं मोदीचं फोन इला नाही बोलत नाही मोदी इला वाटा झाली का रोहित पाठीमागे पानावर बघ त्याच्यावर रिंगावर ते काढून घे इथे काय गुरले भेटत भूषण मात्र वरती आता काय खाली कंटाळसो दिसता भूषण काय झाला हातावर टॅटू काढ ए भूषण काय झालं बाळा काय झालं कशाला वरती आलास म्हणता नाही खाली झेपत नाही म्हणता इलय वरती म्हणता संपला म्हणता सगळा गाळाव संपलो कसा वाटतं भूषण खाली काय म्हणतोस मग चालू गाळ संपलो लाल चिखल म्हणजे माती काढतो माती काढतो लाल माती इली की गाळ संपलो जोपर्यंत काळा तोपर्यंत 5 वाजले 5 मिनिटं अबे जा रे आज निघतो पैसे लावतो पैसे देऊ नाहीत मी बिल्डिंग 11 तो कोण आहे भैया रोहित आणि कवट्या माग कवट्या महाकाळ पंप पुढे जात का नाही तो प्लंबर जातो सोडलाच ना पाणी काय ठेवलं ना माझ्याकडे दोन ना पहिली जातो इंजिनची हे बघा जमिनी टेकूचा नसता खाली फळी आहे का काढलेलं होतं ना ए नित्या याच्या खाली चिरो का बघ चिरो मशीन खाली भाई चिरो का बघ नाही ना काढलेलं होतं म्हणा पण ती जमिनीक लावलेली नाही चला पुढे अरे आता आपण बघताव विहीर उपसून झालेली असा आणि गौरव नाही गौरव कदम भैया उर्फ भैया ह्यो पहिल्याच खेपेक वरती येता कॉमेंट्री सांगता ए मध्ये इंजिन येवता नाही ना हो ती सोडू कोणी म्हणते तरी रशी ना तुटली आणि रशी सोडला तर दोरी तुटली ती राहणार नाही सावरखेड एक गाव मध्ये आम्ही एकाच बघितलेला तू एक कर कटिंग बघा तुम्ही बघू शकता कसले कटिंग्स आहेत बघा त्याचे आणि नादच नाही
किती वेळा उतरलाय म्हणतात? नितेश आणि रोहित मात्र का वरती होती नाव घ्यायचं नाही. हवा नाही यावं. इथं खा बघूया तो. रोहित्या काय अर्धा येत वर तुम्ही मजा करतो. तो बघा आपण बघता मित्रांनो रोहित खाली मजा करता त्याका भारी वाटता काहीतरी पहिल्यांदा उतरले म्हणता. पाईप लावून खाली कालच्या पाईप सोसो म्हणताय सोसो. तुम्ही तुमची शक्कल लढू नको. नितेश मोरे वरती यावा तुम्ही. बाजूकडं अंगारीत कळशी कळशी मध्ये बादली आपण बघता होता यो काय वरती येता मस्त आहे की या रोहित रोहित स्पायडरमॅन. आता आपण मोऱ्यांची कटिंग बघूया कशी पडता ती. काय कटिंग माझं कटिंग बोललं तर नाही होत. जेवढं छाप करून झाला कटिंग पण झाला असता. खालना शेवटला रोहित काय म्हणतात त्या उत्कंठ खूप होती की वीर कशी खालना दिसता. नारली आव मात्र बहिणा कधी कमी करत नाही. कधी बसा शकता काय म्हणतो. अरे रिंग मध्ये मारत कधी बसा शकता. रोहित कसा वाटला खाली तुका. चिराचा द्वारे बांधका घुसमटक होता म्हणता रोहित काय खरा नाही खाली. श्वास येत नाही खाली. श्वास घेऊन येत माहिती कसं माहितीये का तर मित्र हसण्याला विहिरी पाडतात ते अच्छा, वेगळे असतात. अच्छा, त्यामुळे आम्हाला इथे ओके, इथे वेगळे असतात. म्हणजे बरं. रिंग बघा इकडे बरं ओके हा दाखवा. मोबाईल खाली पडला तर जबाबदारी मी नसणार. मी आणि तुम्ही दाखवा काय काय होतं दाखवा. हसण्याला कसं बांधकाम असतं. दगडी आमचं- आमच्याकडे दगडी बांधकाम असतं ह्या पुढे बोला. दगडी नाही चिऱ्यांचं. चिऱ्यांचं नाही दगडी असतं आमच्याकडे. आणि दगड भेटतात काय बघ. हा पुढे काय नाही घाटर ना.